अरे बटाटा, आपलं खरंच लग्न होईल ना? होईल ग, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी खूप मेहनत करेन. संपूर्ण गाव आपल्या लग्नाचा साक्षीदार होईल. पण एक वचन दे, मला तू कधी सोडून जाणार नाहीस. हो, आता माझं प्रत्येक स्वप्न तुझ्यापासूनच सुरू होतं. अरे बटाटा भेंडीला काय देणार? तिचं लग्न माझ्याशीच होईल. अरे पैशाने सगळं विकत घेता येतं. आता ही गोष्टच बदलून जाईल आणि बटाट्याचं स्वप्न कायमचं तुटेल. मग दुसऱ्या दिवशी बटाटा म्हणाला, मी पैसे कमवून परत येतो, मग आपण लग्न करू. अरे मित्रा, तू निर्धास्तपणे जा. भेंडीची काळजी मी घेईन. बटाटा निघून गेला. मग काही दिवसांनी भेंडी रडतच म्हणाली, मला हे लग्न करायचं नाही. अग मुली, गरिबीत प्रेमावर संसार चालत नाही. उद्या सकाळी वऱ्हाड येणार आहे. भेंडी मनातच विचार करू लागली, काश बटाटा आताच परत आला असता. मग दुसऱ्या दिवशी बटाटा गावात परतला. तो आश्चर्याने म्हणाला, ही लग्नाची सजावट कशासाठी? अरे बटाटा, भेंडीचं लग्न वांगे सेठशी ठरलं आहे. अरे मी तर तिच्यासाठी पैसे कमवून आणले होते, पण मी उशीर केला का? तो धावत भेंडी जवळ गेला. अग भेंडी, मी परत आलो आहे. अरे तू खूप उशीर केलास. अग चल, आपण इथून निघून जाऊ. तेवढ्यात काही गावकरी धावत आले. तेवढ्यात एक गावकरी मोठ्याने म्हणाला, वांगे सेठने संपूर्ण गावाची फसवणूक केली आहे. काय म्हणजे हे लग्न फक्त भेंडीची जमीन बळकावण्यासाठी होतं? सगळे गावकरी संतापले. म्हणजे हा धोकेबाज आहे, हे लग्न होऊ देणार नाही. वांगेसेठ घाबरून म्हणाला, मला जाऊ द्या, मी काहीच केलं नाही. पण गावकऱ्यांनी त्यांचं एकही ऐकलं नाही. सगळ्यांसमोर त्यांचा खोटेपणा उघड झाला. बटाट्याने भेंडीचा हात धरला आणि विचारलं, भेंडी, तू अजूनही मला स्वीकारशील का? अरे खरं प्रेम कधीच पैशांपेक्षा लहान नसतं. गावकरी आनंदाने टाळ्या वाजवू लागले. आज संपूर्ण गावाने सत्य पाहिलं. बटाटा म्हणाला, अग आता आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात होईल. मग दोघांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळते, ज्या प्रेमात प्रामाणिकपणा, विश्वास आणि निष्ठा असते, त्या प्रेमाला कोणतीही ताकद तोडू शकत नाही. शेवटी सत्य आणि खरं प्रेम यांचाच विजय होतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी कथा? आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. धन्यवाद मित्रांनो.